मैत्रिणींनो, मराठी हेल्थ या यूट्यूब चॅनल मध्ये आपले स्वागत आहे। आज मी आपल्यासाठी सर्दी, खोकला, कफ या समस्यांपासून अगदी सहजतेने सुटका करून देणारा असा खूपच सुंदर आणि घरगुती नॅचरल उपाय घेऊन आले आहे। हा उपाय केल्याने अगदी सहजतेने तुमचा सर्दी, खोकला आणि छातीत जमा झालेले जुनाट कफ देखील अत्यंत सहजतेने निघून जाण्यास मदत होणार आहे। यासाठी आपल्याला लागणार आहे ज्येष्ठ मध पावडर। ज्येष्ठ मध पावडर म्हणजेच याला आपण हिंदीमध्ये मुलेठी देखील म्हणतो। आणि तुळशीची पाने व पुदिन्याची पाने मी येथे उन्हामध्ये छान वाळून घेतलेली आहेत। एका पात्रात 1 ग्लास भरून पाणी घ्यायचे आहे। यामध्ये 1 चमचा भरून जे आपण ज्येष्ठ मध पावडर घेतली आहे ती टाकायची आहे। आणि येथे मी 5 तुळशीची पाने देखील घेतली आहेत, ती देखील स्वच्छ धुवून यामध्ये टाकायची आहेत। हे बघा, याप्रमाणे हाताने थोडीशी बारीक देखील केली आहेत तुळशीची पाने। 10 ते 12 पुदिन्याची पाने। पुदिन्याची पाने तुमच्याकडे फ्रेश असतील तर ती घ्या, नसतील तर या पद्धतीचा वापर केला तरी देखील चालेल। आणि हे मिश्रण छान असे उकळून घ्यायचे आहे। ज्येष्ठ मधामध्ये विटामिन बी, विटामिन ई, फॉस्फरस, कॅल्शियम, क्लोरीन, आयर्न, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सिलिकॉन, प्रोटीन, ग्लिसरायझिंग ऍसिड, अँटीऑक्सिडंट, अँटीबायोटिक हे गुण भरपूर प्रमाणात असतात। म्हणूनच आयुर्वेदात मुलेठी म्हणजे ज्येष्ठ मधाला खूप महत्त्व दिले गेले आहे। पुदिन्यामध्ये कॅलरीज, फायबर, विटामिन ए, आयर्न, मॅग्नीज, फोलेट ही तत्व भरपूर प्रमाणात असतात। म्हणूनच पुदिना देखील आपल्या शरीरासाठी तितकाच उपयुक्त मानला गेला आहे। आणि पुदिन्यामुळे पचन देखील व्यवस्थित होण्यास मदत होते व पोट देखील स्वच्छ होते। तसेच यामध्ये आपण तुळशी देखील टाकली आहे। तुळशीमध्ये देखील विटामिन सी, कॅल्शियम, झिंक, आयर्न ही मुख्य तत्व असतात। तर सिस्ट्रिक, टार्टरिक व मौलिक ऍसिड ही तत्व देखील काही प्रमाणात तुळशीमध्ये असतात। आणि तुळशीमुळे शरीरातील ऑक्सिजन लेवल देखील वाढते। आणि याबरोबरच गळ्याची खरखर, सर्दी, खोकला, कफ यावर देखील तुळशी खूप रामबाण मानली गेली आहे। आपले मिश्रण छान असे तयार झाले आहे। हे गाळून घ्यायचे आहे। याप्रमाणे तयार झालेले हे मिश्रण ज्या व्यक्तींना सर्दी, खोकला, कफ असा त्रास होत असेल अशा व्यक्तींनी हे कोमट असतानाच ज्याप्रमाणे आपण चहा पितो त्याप्रमाणे घोट घोट करून पिऊन घ्यायचे आहे। असे केल्यामुळे छातीतील अडकलेला कफ देखील पूर्णपणे निघून जातो। याबरोबरच सर्दी, खोकला आणि गळ्याची खरखर हे देखील पूर्णपणे बरे होण्यास मदत होते। आणि गळ्यात जास्तच खरखर असेल तर तुम्ही यामध्ये थोडीशी हळद देखील टाकून पिऊ शकतात। जास्त सर्दी, खोकल्याचा त्रास असेल तर हा उपाय तुम्हाला दिवसातून 3 वेळेस करायचा आहे। म्हणजे 3 वेळेस एवढे मिश्रण तुम्हाला प्यायचे आहे, सकाळी, दुपारी व संध्याकाळी। आणि जर नॉर्मल त्रास असेल तर फक्त दिवसातून 2 वेळेस जरी हा उपाय केला तरी देखील चालेल। अगदी सहजतेने एकाच दिवसात तुमची सर्दी, खोकला व कफ पूर्णपणे निघून जाण्यास मदत होते। याबरोबरच जास्त जुनाट खोकला असेल, जास्त जुनाट सर्दी असेल, कफ जमलेला असेल छातीत, तर यासाठी तुम्हाला हा उपाय 3 दिवस करायचा आहे। 3 दिवस तुम्हाला दिवसातून 3 वेळेस हा उपाय करायचा आहे। सकाळी तयार करून घेतलेले मिश्रण तुम्ही संध्याकाळपर्यंत गरम करून पिऊ शकतात। परंतु दुसऱ्या दिवशी जर तुम्हाला हे मिश्रण प्यायचे आहे तर तुम्हाला नवीन मिश्रणाचा वापर करायचा आहे। मित्र-मैत्रिणींनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल। चला तर मग एक लाईक देखील करा व शेअर देखील करा।